शेतकऱ्यांना मदत करताना जिल्हा बँकेसमोर काय आव्हानं आहेत आणि त्यावर मात देण्यासाठी आमदार जिल्हा बँकेचे स्वीकृत संचालक नितेश राणे यांनी खास ॲक्शन प्लॅन सांगितलाय। जिल्हा बँकेच्या 40व्या वर्धापन दिनानिमित्त त्यांच्याशी खास बातचीत केली आहे कोकण 7 लाईव्हच्या संपादिका देवयानी वरसकर यांनी। पाहूया। साहेब, आज जिल्हा बँकेचा 41वा वर्धापन दिन आहे। 41व्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे। शेतकऱ्यांसाठी आणि शेतकऱ्यांसाठीच वाहिलेली अशी बँक म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचा नावलौकिक आहे। आजच्या दिनी काय सांगाल, काय महत्त्व आहे? आज आमच्या सिंधुदुर्ग मध्यवर्ती सहकारी बँकेचा 41वा वर्धापन दिवस, त्याचबरोबर आज कृषी दिन पण आहे। आणि आज वर्धापन दिवस साजरा करत असताना ज्या बँकेला आता ज्यांनी नेतृत्व केलं, म्हणजे शिवराम जाधवजी असतील, ढोळम सर असतील, सन्मान्य राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आज ही बँक सुरू आहे। आणि जे आदर्श ह्या लोकांनी आम्हाला समोर लावून दिलेले आहेत, सामान्य शेतकऱ्याला आर्थिक सक्षम करणं, त्याला बळ देणं आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून भविष्यामध्ये येणाऱ्या आव्हानाचा तो समोर कसं जाऊ शकतो, निसर्गामध्ये होणारे बदल त्या संबंधित त्याच्या विरुद्ध किंवा त्याला आव्हान कसं देऊन स्वतःची शेती मध्ये स्वतःच्या शेती क्षेत्रामध्ये ॲग्रेसर कसं राहू शकतो, या सगळ्या दृष्टिकोन ठेवून आमची जिल्हा बँक आतापर्यंत काम करते आहे। गेल्या 1-1.25 वर्षापासून ज्यापासून आमचं संचालक मंडळ इथे निवडून आलं, त्यानंतर आम्ही विविध उपयोजना विचार केले आहेत किंवा तंत्रज्ञान आणि टेक्नॉलॉजीचा वापर करून ग्राहकांना, खातेदारांना अजून सोयीस्कर कसा आमची बँक वापरता येईल, खातेदारांना मध्ये विश्वासार्हता कशी वाढवता येईल, या सगळ्या दृष्टिकोनातून आमच्या सगळ्याच संचालक मंडळांना आणि संबंधित अधिकारी वर्गांनी त्या पद्धतीचे निर्णय घेतलेले आहेत। म्हणून आमचा एवढाच प्रयत्न आहे की सिंधुदुर्ग बँकेची विश्वासार्हता लोकांमध्ये वाढावी। लोकांनी अन्य बँकेची जेव्हा तुलना आमच्या बँकेबरोबर करतील तेव्हा ही आपली बँक आहे, आमच्या हक्काची बँक आहे, शेतकऱ्यांच्या हक्काची बँक आहे, महिलांच्या हक्काची बँक आहे। म्हणून आमच्या बँकेची एक प्रतिमा तयार करावी, या दृष्टिकोनातून आमची वाटचाल सुरू आहे। एकूणच हमी भावावरती, म्हणजे कोकण म्हटलं किंवा सिंधुदुर्ग पर्टिक्युलर म्हटलं की आंबा भात याच्या पलीकडे जात नाही, त्या दृष्टीने काहीतरी वेगळे करून काही विचार करण्यासाठी, कारण आपल्याकडे काजू उत्पादक आहेत, आंबा उत्पादक आहेत, फिश म्हणजे मासा आहे, अनेक गोष्टींचं म्हणजे त्याला प्रचंड डिमांड आहे, परंतु आपल्याकडे त्या शेतकऱ्यांना, त्या बागायतदारांना तेवढंच लाभ मिळत नाही। काय एकंदरीत आमचा एवढाच प्रयत्न आहे की हे जे काय आंबा पीक, विविध आंबा, काजू, मासेमारी, सुपारी आणि विविध जे काय पीक आपल्या कोकणामध्ये येतात, त्याच्या निगडीत आमच्या जिल्ह्याच्या नागरिकांचं दरडोई उत्पन्न आम्ही कसं वाढवू शकतो, उपाययोजना कसं करू। जसं तुम्हाला सांगितलं की निसर्गामध्ये होणारे बदल हे आमच्यासाठी आव्हान आहेत। गेल्या वर्षाचा आंबा हा 30% झाला, कारण का निसर्गामध्ये झालेले बदलामुळे झाला। काजूला जेवढा पाहिजे तेवढा हमीभाव आला नाही, पण त्याच्यामध्ये ही बँकेनी शेतकऱ्यांना मदत होईल तशी भूमिका आम्ही वारंवार घेतली। इन्शुरन्स कंपनीशी बोलणं, काजू बोंडच्या संदर्भात योग्य तो निर्णय घेणं, वारंवार लोकांशी योग्य संस्थेशी चर्चा करून, सरकारशी चर्चा करून एकंदरीत ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांना मदत कशी होईल आणि त्याच्यामध्ये बँक मित्र म्हणून, सहकारी म्हणून त्यांच्या बाजूने कसं उभं राहील, या दृष्टिकोनातून बँकेने जे निर्णय घेतले त्याचे फायदे तुम्हाला येणाऱ्या कालावधीमध्ये दिसतील। एकूणच आपली शेती ही निसर्गावरती अवलंबून आहे आणि जसं आपण वारंवार उल्लेख केलात की निसर्गामुळे अनेक बदल घडत आहेत आणि घडू लागलेले आहेत। ज्या राष्ट्रीयकृत बँका आहेत त्या शेतीसाठी किंवा असं नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी फार कमी मदत देतात। शासनाकडून सुद्धा जी मदत मिळते ती थोडीशी तुटपुंजी असते, असा नेहमीचा म्हणणं असते शेतकऱ्यांचं। या दृष्टीने शेतकऱ्यांना शेती वाढवावी म्हणून मदत करतेस, परंतु नुकसानग्रस्त किंवा असं नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी काही स्कीम तुम्ही भविष्यामध्ये घेणार आहात? आमच्या डोक्यामध्ये की आम्ही अशामध्ये प्रयत्नशील आहोत की शेतकऱ्यांना नुकसानात कसं होऊ नये, आणि नुकसान झालंच तर शासनाची आणि बँकेच्या माध्यमातून काय मदत यासाठी विविध योजना आमच्या बँकेच्या माध्यमातून तयार झालेल्या आहेत। आणि त्या योजनेच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक वेगळा विश्वास निर्माण झालेला आहे। डेअरी क्षेत्रामध्ये, दुग्ध क्षेत्रामध्ये आमच्या बँकेने चांगल्या पद्धतीने काम, मायक्रो फायनान्समध्ये महिलांना मायक्रो फायनान्स देण्याच्या दृष्टिकोनातून विविध निर्णय दिलेले आहेत। मला असं वाटतं की नुकसान हा आता आपल्या हातापलीकडचा भाग का झालेला आहे, कारण का निसर्गाच्यामुळे नुकसान व्हायला लागलेलं आहे। कधी वन्य प्राण्यांच्या त्रासामुळे पण
शेतकऱ्यांना नुकसान होतं. तर ह्या दृष्टिकोनातून बँक म्हणून जसं राज्य सरकार आपला रोल त्याच्यामध्ये निभावतं, पण बँक म्हणून आम्ही त्यांना आधार जास्त कसा देऊ शकतो त्याच्यामध्ये नियमामध्ये आता आम्हाला शेवटी नाबार्डला उत्तर द्यायला लागतं, RBIला उत्तर द्यायला लागतं, पण तरी माणुसकीच्या दृष्टिकोनातून आपली हक्काची बँक म्हणून शेतकऱ्यांसाठी आम्ही कसं उपलब्ध राहू शकतो ह्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.